तुम्हाला तर माहिती आहे आज व्हॅलेंटाईन डे आणि तुमच्यासाठी मी खास एक छान रेसिपी घेऊन पण आलेली आहे. पण हा व्हिडिओ बघता बघता तुम्हाला मध्ये मध्ये हार्ट दिसणार आहेत. तर ते हार्ट तुम्हाला शेवटपर्यंत मोजायचे आहेत की एक्झॅक्ट किती आहे, आणि जो ह्याचा नंबर एकदम परफेक्ट सांगणार आहे त्यालाच दिलं जाईल एक मस्तसं बक्षीस, आणि ते पण असेल सरप्राईज. खास फुगे बिगे काय पार्टी होती का? आज काय पार्टी आहे माहित नाही, पण अंधार आहे तो सचिन, इथे अंधार काय रे? व्हॅलेंटाईन डे आहे ताई. असं क्या बात आहे, व्हॅलेंटाईन डे. आजची रेसिपी पण तशीच पाहिजे नाही का? तर मी आज तुम्हाला दाखवते डेट्स अँड वॉलनट चॉकलेट. पण तुम्हाला एक सांगू का मी, ह्या सगळ्या छान छान रेसिपी जर तुम्हाला बघायच्या असतील तर तुम्हाला काय करायचंय? बरोबर, रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे. आता आपण सुरुवात करूया. आपण सुरुवातीला काय करूया, इकडे मी चॉकलेटचे 3 बार घेतलेले आहेत, ते आपण कट करूया. आणि इथे मी डार्क चॉकलेट घेतलेलं आहे, आता हे आपण कट करून घेऊया. इथे मी डार्क चॉकलेट यूज केलं आहे. ह्यासाठी डार्क चॉकलेट यूज केलेलं आहे कारण मी खजूर घेतलेला आहे. खजूर गोड असतो म्हणून मी डार्क चॉकलेट घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे चॉकलेट आहे ना ते वितळवायचं आहे. तर हे कसं वितळणार? डायरेक्ट तुम्ही गॅसवर वितळू शकत नाही, तर डबल बॉइलिंग करायला लागतं. त्यासाठी आपण सुरुवातीला गॅस सुरू करूया. आणि हा पॅनमध्ये बघा मी ना ह्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती हे भांडं ठेवलेलं आहे. गॅस स्लोच ठेवायचा आणि त्याच्यामध्ये आता हे सगळं चॉकलेट आपण टाकूया. हे छानपैकी मेल्ट झालेलं आहे. आता आपण हे असंच बाजूला ठेवूया आणि आपण खजूर जे आहे ते स्टफ करून घेऊया. इकडे आपण खजूर घेतलेले आहेत. खजुराची आपण मधनं बी काढायची आहे आणि ह्याच्यामध्ये हा अक्रोड जो अर्धा आहे तो भरून टाकायचा आहे. अशा प्रकारे मी सगळे खजूर स्टफ करून घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये अक्रोड भरलेले आहेत, बी काढून टाकलेली आहे. हे ह्याच्यात घालूया. असं चॉकलेटमध्ये डीप करायचं आहे आणि हे ह्या पेपरवर ठेवायचं. अशा प्रकारे आपण सगळे असे डीप करून घेऊया. असे मस्त नटीस सारखे दिसत आहेत ना. खजूर मस्तपैकी चॉकलेटमध्ये डीप करून आपण बटर पेपरवर ठेवलेले आहेत आणि ह्याच्यावर आता मी शुगर बॉल्स स्प्रिंकल केलेले आहेत. आता काय करायचं आपल्याला, ही जी प्लेट आहे ती आपण फ्रीजमध्ये खाली 5 मिनिटं फक्त ठेवायची आहे आणि मग आपण त्याला रॅप करायचं आहे. आपले चॉकलेट फ्रीजमध्ये सेट झालेले आहेत. आता आपण त्याला रॅप करून घेऊया. असं ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपण बाकीचे चॉकलेट पण रॅप करूया. पण मी ना इथे छोटे छोटे द्रोण आणलेले आहेत, कळलं का? तर त्याच्यामध्ये पण तुम्ही असे ठेवू शकता, तरी पण ते छान दिसतं. अजून एक ठेवूया आपण. बघितलं ना किती इझी आहे हे बनवायला. तर ह्या व्हॅलेंटाईन्सला तुम्ही बनवायचे आहेत आणि मला कमेंट्समध्ये कळवायचे आहेत. आणि तुम्हाला सगळ्यांना हॅपी व्हॅलेंटाईन डे. आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यांना रुचकर मेजवानी पाहत राहायचं आहे.